ओके, सो आपण लास्ट लेक्चरला आपण प्रिव्हियस चॅप्टर बघला, दॅट इज अ रिक्वायरमेंट इंजिनिअरिंग प्रोसेस. ओके, त्यानंतर आपल्याला जो नेक्स्ट चॅप्टर आहे तो बघायचा आहे, दॅट इज सिस्टीम मॉडेल्स. द सिस्टीम मॉडेलमध्ये आपल्याला टाइप्स ऑफ सिस्टीम मॉडेल म्हणजे काय बघायचं आहे. कॉन्टेक्स्ट मॉडेल आहे, मग त्याच्यात बिहेवियरल मॉडेल आहे, डेटा मॉडेल आहे, ऑब्जेक्ट मॉडेल आहे, स्ट्रक्चरल मेथड्स आहेत. ह्या सगळ्या आपल्याला हे पॉईंट्स ह्यामध्ये बघायचे आहेत. So first is system model. So system model provides the abstract description of the system whose requirement are being analyzed. म्हणजेच काय, या सिस्टीम मॉडेल म्हणजे काय, अशी सिस्टीम, असे मॉडेल्स ज्यांच्यामध्ये किंवा ज्यांची रिक्वायरमेंट ही अनालाइज झालेली आहे. म्हणजे रिक्वायरमेंट झाल्यानंतरची ही फेज आहे ती सिस्टीम मॉडेल. रिक्वायरमेंट तुम्ही घेतलात, रिक्वायरमेंट अनालाइज केला, त्यानंतरची ही फेज कुठली आहे तर सिस्टीम मॉडेल फेज आहे. मग सिस्टीम मॉडेल का बनवलं जातं? सिस्टीम डिझाईन नाही बोलत आहे मी, सिस्टीम मॉडेल. डिझायनिंग इज डिफरंट पार्ट अँड मॉडेलिंग इज अ डिफरंट पार्ट. मॉडेल का बनवलं जातं? मॉडेलिंग हे एक चांगल्या प्रकारे इज अ टूल फॉर डिस्क्रायबिंग द व्हिज्युअलायझिंग, अनालायझिंग अँड व्हेरीफाईंग द रिक्वायरमेंट्स बिफोर द प्रोसिडिंग टू डिझाईन. डिझाईनच्या किंवा डिझाईनला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला हे मॉडेल थ्रू आपल्याला चांगलं डिस्क्राईब कळतं की सिस्टीम चांगली डिस्क्राईब होते, व्हिज्युअलाइज होते, अनालाइज करता येते, व्हेरीफाय करता येते. म्हणजे थोडक्यात एक आपण बोलू शकतो की मॉडेल कुठलं पण तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकता. ठीक आहे, कुठलं पण एखादं काम आर्किटेक्टचं घ्या की एखादी बिल्डिंग डिझाईन करायचं आहे बिल्डरचं. ठीक आहे, डिझाईन केल्यानंतर ती करण्या अगोदर त्या ठिकाणी काय केलं जातं, त्याचा मॉडेल तयार केला जातो, आर्किटेक्ट तयार केला जातो. आर्किटेक्टमध्ये काय दाखवलं जातं, ते मॉडेलमध्ये काय दाखवलं जातं, तर ते कसं दिसेल, कसं व्हिज्युअलाइज होईल, ठीक आहे, कशी वर्किंग चालेल, या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये बघितल्या जातात. So there are three essential elements of the system models. First is environmental model, second is behavioral model, third is implementation model, and fourth is structural model. So in environmental model, it defines the scope of the proposed system and its boundaries. It consists of statement of purpose, context diagram and event of the system. ठीक आहे, ह्यामध्ये काय केलं तर तुमची पर्पज सिस्टीम काय. ओके, प्रपोज सिस्टीम म्हणजेच काय, तुमची सिस्टीम मध्ये काय काय गोष्टी इन्व्हॉल्व आहेत. ठीक आहे, मग टेक्निकल असतील, सॉफ्टवेअर असतील, बरोबर, हार्डवेअर्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये असतात, त्या दाखवल्या जातात. बिहेवियरल मॉडेलमध्ये डिस्क्राईब द फंक्शनॅलिटी ऑफ द रिक्वायरमेंट. म्हणजे ह्यामध्ये ER डायग्राम्स असतील, तुमच्या यूज केस डायग्राम असतील, DFD असतील, दॅट इज डेटा फ्लो डायग्राम्स असतील. सो वेगवेगळ्या डायग्राम्स ह्यामध्ये दाखवतात. बिहेवियरलमध्ये काय तर तुमचा फ्लो कसा असणार आहे, तुमचं वर्किंग कसं चालणार आहे, तुमचं फंक्शनिंग जे आहे सिस्टीमचं ते कसं चालणार आहे, हे सगळं बिहेवियरल मॉडेलमधून दाखवलं जातं. त्यानंतर आहे इम्प्लिमेंटेशन मॉडेल. इट डिस्क्राइब द डिझाईन स्पेसिफिकेशन ऑफ द सॉफ्टवेअर अँड कन्सिस्ट ऑफ सॉफ्टवेअर आर्किटेक्चर, डेटा डिझाईन, इंटरफेस डिझाईन अँड कंपोनंट डिझाईन. हे काय करतं, डिस्क्राईब तुमचं जे काय स्पेसिफिकेशन आहे सॉफ्टवेअरचं ते डिस्क्राईब करतं. मग त्याच्यामध्ये तुमचं सॉफ्टवेअरचं आर्किटेक्चर असेल, डेटा असेल, ओके, डेटा डिझाईन असेल, इंटरफेस डिझाईन असेल किंवा कंपोनंट डिझाईन असेल. इंटरफेस डिझाईन म्हणजे तुमचं UI, बरोबर, युजर इंटरफेस आपण बोलतो तो. त्यानंतर स्ट्रक्चरल मॉडेल. स्ट्रक्चरल मॉडेलमध्ये काय, इट एम्फसाइज ऑन मॉडेलिंग द स्ट्रक्चर ऑफ द डेटा दॅट इज प्रोसेस बाय द सिस्टीम. So feature of modeling techniques are easy to use, contains few about powerful modeling object to enable easy learning, help to handle the complexity of the system. मॉडेलिंगचा ॲडव्हान्टेजेस हा आहे की तुम्हाला एक इझी टू अंडरस्टँड, तुमचं जे काही सिस्टम आहे ती इझिली अंडरस्टँड झाली पाहिजे, इझी टू यूज असायला पाहिजे, बरोबर आहे, हँडलिंगला कुठलाही प्रॉब्लेम त्या ठिकाणी असायला नाही पाहिजे, कॉम्प्लेक्स नसली पाहिजे. हे सगळे जे आहेत ते फीचर्स आहेत सिस्टीम मॉडेलिंगचे. सो देर आर व्हेरियस टाइप्स ऑफ सिस्टीम मॉडेल. फर्स्ट इज डेटा प्रोसेसिंग मॉडेल. डेटा प्रोसेसिंग मॉडेल इज शोइंग हाऊ द डेटा इज प्रोसीड, ओके, ऑन डिफरंट स्टेजेस. तुमचा डेटा आहे तो इनपुट केल्यानंतर मग त्याच्यावरती प्रोसेस होते, मग ती प्रोसेस कुठल्या फेजमध्ये होते, तो कसा डेटा चेंज होतो, हे सगळं ते डेटा प्रोसेसिंग मॉडेलमध्ये दाखवलं. कंपोजिशन मॉडेलमध्ये इट शोइंग हाऊ एंटिटीज आर कंपोज ऑफ अदर एंटिटीज. कंपोजिशन मॉडेलमध्ये काय, एंटिटीज ज्या असतात, ठीक आहे, युजर एंटिटीज असतील, सिस्टीमच्या एंटिटीज असतील, बरोबर. एंटिटीज म्हणजे काय, तर थोडक्यात त्याच्याबद्दलची बिहेवियर, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स आपण बोलू शकतो. मग ते कसे एकमेकाशी कनेक्टेड आहेत ते कंपोजिशन मॉडेलमध्ये दाखवलं जातं. आर्किटेक्चर मॉडेल शोज द प्रिन्सिपल ऑफ सबसिस्टीम. क्लासिफिकेशन मॉडेल शोइंग द एंटिटीज हॅव कॉमन कॅरेक्टरिस्टिक्स. ज्या एंटिटीजचे कॅरेक्टरिस्टिक्स कॉमन आहेत, सेम आहेत, त्या क्लासिफिकेशन मॉडेलमधून दाखवल्या जातात. स्टिम्युलस और रिस्पॉन्स मॉडेल शोज दॅट सिस्टीम रिॲक्शन्स टू इव्हेंट्स. म्हणजे एखाद्या इव्हेंटला ते सिस्टीम कसे रिॲक्ट करते ते रिस्पॉन्स मॉडेलमधून त्या ठिकाणी दाखवलं जातं. पहिलं त्यांनी दिलेलं आहे ह्या ठिकाणी, तो आहे कॉन्टॅक्स्ट मॉडेल. कॉन्टॅक्स्ट मॉडेल काय करतं, इट कॉन्टॅक्स्ट मॉडेल
Graphically represent a boundary by showing the connection between the system being developed or the problem being identified and the outside world. कॉन्टेक्स्ट मॉडेलमध्ये तुमचं जे काय कनेक्शन्स आहेत सिस्टीममध्ये जे डेव्हलप झालेले आहेत, जे प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय झालेले आहेत, ते सगळे ह्या कॉन्टेक्स्ट मॉडेलमध्ये दाखवलं जातं. So the context diagram identify the entity outside the system as well as flow data and material between the external entities such as system and the system. आता एक कॉन्टेक्स्ट मॉडेल मध्ये तुमचा डेटा फ्लो हा दाखवला जातो, म्हणजे डेटा कसा पास होणार आहे, ॲज वेल एज ह्यामध्ये कुठला प्रॉब्लेम नाही आहे डेटा फ्लो मध्ये, किंवा एक्सटर्नल कुठल्या एंटिटीज आहेत त्या सगळ्या कशा कनेक्टेड आहेत ह्या दाखवला जातात. कॉन्टेक्स्ट डायग्राम फॉर बँक सिस्टम या ठिकाणी दिलंय बघा. बँक सिस्टम मध्ये कस्टमर आहे आणि बँक सिस्टम या ठिकाणी दाखवलं. एक एंटिटी आहे कस्टमर आणि दुसरी एंटिटी आहे ती कुठली आहे, बँक सिस्टम. कस्टमर मध्ये काय करतो, कस्टमर जर मनी डिपॉझिट करतोय तर त्याला काय भेटली पाहिजे, पेमेंटची रिसिप्ट भेटली पाहिजे, बरोबर आहे. त्या ठिकाणी पेमेंट रिसिप्ट ही त्याला त्या ठिकाणी भेटली पाहिजे. दॅट इज अ कॉन्टेक्स्ट. म्हणजे डेटा तुमचा काय होतं, मनी त्या ठिकाणी डिपॉझिट होतात, डिपॉझिट झाल्यानंतर त्या ठिकाणी रिसिप्ट इज कंपल्सरी, म्हणजे काय रिसिप्ट ही कंपल्सरी भेटली पाहिजे. म्हणजे डेटावरती कुठला प्रोसेस होतोय हे इम्पॉर्टंट आहे. So process models show overall process of the process, pre-process and processes that are supported by the system. So here are some example we have seen of the context diagram. Here is an example of examination system. Okay, example आहे examination system चं. मग त्याच्यामध्ये स्टुडंट असेल, स्टुडंट काय करतं तर आन्सर शीट चेक करत असेल, मार्कशीट प्रिपेअर केल्या जात असतील, बरोबर. त्या कुणाला प्रिपेअर रिपोर्ट किंवा कार्ड अपडेट झालेला तो स्टुडंटला दिला जाईल. स्टुडंटचं इथे त्या ठिकाणी डेटा फाईल आहे, प्रिपेअर कन्सोलिडेटेड रिपोर्ट. स्टुडंटचा जो काही रिपोर्ट आहे, एक्झाम्पल सोपं लक्षात ठेवायला आहे बँकचा आहे. कॉन्टेक्स्ट डायग्राममध्ये काय केलं होतं, कॉन्टेक्स्ट डायग्राममध्ये तुमचं फ्लो, त्यानंतर तुमचा डेटा कसा एकमेकांशी रिलेटेड आहे, डेटा कसा चेंज होतोय, हे सगळं या कॉन्टेक्स्ट डायग्राममध्ये दाखवलं जातं. त्यानंतर बिहेवियरल डायग्राम. बिहेवियरल डायग्राममध्ये डिस्क्रिप्शन हाऊ द प्रोसेस सिस्टम विल इंटरॅक्ट विथ द ऍक्टर्स विथ एंटिटीज विच इज आउट ऑफ द बाउंड्री ऑफ द सिस्टम. ह्यामध्ये काय केलं, प्रोसेस डायग्राममध्ये तुमची जी काय प्रपोज सिस्टीम आहे ती कशी इंटरॅक्ट करते ऍक्टर्स म्हणजे कोण, एंटिटीज किंवा जे काही युजर्स असतील त्यांच्याबरोबर. ओके, सो ते कसं बिहेवियर करतं त्यामध्ये ह्या प्रोसेस मॉडेलमध्ये दिलेलं असतं. सो टू टाइप्स ऑफ बिहेवियरल मॉडेल्स आर देअर, दॅट इज डेटा फ्लो डायग्राम, डेटा फ्लो मॉडेल और स्टेट मशीन मॉडेल. दोन प्रकारचे प्रोसेस बिहेवियरल मॉडेल आहेत ह्यामध्ये. पहिला आहे तो डेटा फ्लो. डेटा फ्लो मध्ये इट शोज द हाऊ द डेटा इज प्रोसेस and move through the system, and in the state machine model it show how the system responds to the event. स्टेट मशीन मध्ये काय दाखवलं जातं, तुमची सिस्टीम कशी रिस्पॉन्स करेल एखाद्या इव्हेंटला ते दाखवलं जातं. सो डेटा फ्लो डायग्राम मध्ये इथे बघा, इज अ ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ द सिस्टम दॅट रिप्रेझेंट द सिस्टम प्रोसेस. इनपुट डेटा कॅटेगरीज ओरिजिनेट्स फ्रॉम द एक्सटर्नल सोर्सेस अँड हाऊ द इनपुट डेटा पास थ्रू द प्रोसेसेस. या सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत की तुमचं इनपुट कसं दिलं जातं, त्यानंतर तुमचं डेटा प्रोसेस कसा होतो आणि त्यानंतर तुमचं आउटपुट कसं येतं. सो द प्रोसेस मॉडेल मध्ये बघा, कंपोनंट्स डीएफडी बघत आपण. मग त्या डीएफडी मध्ये बघा, डेटा फ्लो डायग्राम मध्ये वेगवेगळे कंपोनंट्स आहेत. मग ते कंपोनंटचं डिस्क्रिप्शन दिलं. मग त्याच्यामध्ये रेक्टँगल आहे जे एंटिटी शो करतं, सर्कल किंवा इलिप्स आहेत ते काय शो करतं, तर प्रोसेस शो करतं. ॲरो जे आहेत ते डेटा फ्लो शो करतं. त्यानंतर ओपन एंड बॉक्स आहे तो काय करतो, डेटा स्टोअर आहे हे शो करतं. या ठिकाणी एक्झाम्पल बघू शकता तुम्ही की डेटा फ्लोची, की स्टुडंट आहे, स्टुडंट काय करतो त्या ठिकाणी आन्सर स्क्रिप्ट लिहितो. आन्सर स्क्रिप्ट लिहिल्यानंतर प्रोसेस काय होतं, त्याचे मार्क प्रोसेस होतात. मार्क प्रोसेस झाल्यानंतर त्याचं काय होतं, रिपोर्ट जो आहे तो तयार होतो. आणि तो कोण रिपोर्ट करतो तयार, तर डिरेक्टर ऑफ एक्झामिनेशन जो आहे तो रिपोर्ट तयार करतो. आणि त्यानंतर त्या स्टुडंटला काय भेटतं, त्या ठिकाणी रिपोर्ट कार्ड भेटतं, बरोबर आहे. म्हणजेच काय, ह्या ठिकाणी हा डेटा अशा प्रकारे फ्लो झाला. कसा फ्लो झाला, इनपुट काय दिलं तर स्टुडंटने पेपर लिहिला. इनपुट स्टुडंटने पेपर लिहिल्यानंतर त्याचं प्रोसेस काय झाली, तर त्याचे मार्क्स झाले, बरोबर आहे. मार्क्स जनरेट झाले. मार्क्स जनरेट झाल्यानंतर त्याचं काय झालं, त्याचे चेक झालं, डिरेक्टरने चेक केलं, एक्झामिनेशन हेडने चेक केलं. चेक केल्यानंतर ते काय झाले, त्या ठिकाणी जी मार्कशीट आहे ती इनपुट दिली आणि आउटपुट काय भेटलं, तर रिपोर्ट कार्ड हा आउटपुट भेटला. दॅट इज अ डेटा फ्लो एक्झाम्पल, सिंपल एक्झाम्पल फॉर द डेटा फ्लो डायग्राम. त्यानंतर आहे डेटा मॉडेलिंग. त्याच्या अगोदर आपण इथे स्टेट डायग्राम आहे, स्टेट मशीन डायग्राम. स्टेट मशीन डायग्राम काय करतं, तर टाइम डिपेंडंट बिहेवियर ऑफ द सिस्टम अँड रिप्रेझेंट द बिहेवियर ऑफ द सिस्टम इन रिस्पॉन्स टू द एक्सटर्नल और इंटरनल इव्हेंट. एक्सटर्नल और इंटरनल इव्हेंट म्हणजे काय, तुमच्या इनपुट वरती किंवा आउटपुट वरती तुमचा जो काय प्रोसेस आहे ती डिपेंड असते. मग इनपुट ह्या ठिकाणी बघा अवेलेबल दिलंय. अवेलेबल म्हणजे मेंबर ऑफ रिक्वेस्ट फॉर द बुक अँड मेंबर ऑफ रिटर्न द बुक. या ठिकाणी बुकची त्या ठिकाणी काय केलं, या ठिकाणी डायग्राम दिले, स्टेट डायग्राम म्हणजे लायब्ररी मधली स्टेट डायग्राम आहे.
ती काय स्टेट करते, तर ती स्टेट काय करते, जर बुक अवेलेबल असेल तर ते काय जाईल त्या ठिकाणी तुम्हाला बुक हा इश्यू केला जाईल. बुक जर त्या ठिकाणी अवेलेबल नसेल तर तो बुक रिक्वेस्टमध्ये टाकला जाईल, म्हणजेच काय त्याची त्या बुकची काय केली जाईल, रिक्वेस्ट केली जाईल की ते अवेलेबल करून द्यावं. बरोबर आहे. ते इश्यू केल्यानंतर पुन्हा काय होईल, त्या ठिकाणी जर तुम्ही इश्यू केलात त्यानंतर काय होईल, ते रिटर्न केलं जातं. बरोबर आहे. स्पेसिफिक टाइम नंतर आपण लायब्ररीमध्ये बुक रिटर्न करतो. म्हणजेच काय, ही स्टेट आहे. स्टेट काय, तर पहिलं अवेलेबल आहे की नाही चेक केला, तर अवेलेबल असेल तर त्या ठिकाणी ते रिक्वेस्ट केली जाते, इश्यू केला जातं. इश्यू केल्यानंतर ते काय केलं जातं, त्यानंतर ते रिटर्न केलं जातं. बरोबर आहे. दॅट आर द स्टेट्स. या स्टेट मशीन डायग्राम मध्ये काय दाखवलं जातं, त्यांचे बिहेवियर, त्यांच्या इनपुटवरती बिहेवियर डिपेंड असतं प्रत्येक प्रोसेसला. मग ते बिहेवियर वेगवेगळे असू शकतात स्टेट मशीन डायग्राम मध्ये. Okay, so that is a state machine diagram, and DFD diagram we have seen here. After that, there is a data modeling. Data modeling is a technique of documenting of existing process. Data modeling काय, तर data modeling म्हणजेच काय, तुमचं ही अशी प्रोसेस जी काय एक्झिस्टिंग प्रोसेस आहे or event that occur during the application software design and development. It is a technique of documenting the existing process and event that occur during the application software design and development. So it is a tool that capture and translate the complex system design into easily understood or representation of the data flow and process, creating blueprint for the construction and re-engineering. डेटा मॉडेलमध्ये आपण लास्ट इयरला जर तुम्हाला डीबीएमएस मध्ये आठवत असेल तर डीबीएमएस मध्ये आपण वेगवेगळे डेटा मॉडेल्स बघितले. मग त्यामध्ये ER डायग्राम्स आपण बघितले. ER डायग्राम इज अ बेस्ट एक्झाम्पल फॉर द डेटा मॉडेल. डेटा मॉडेलचा उपयोग काय, तर तुमचं जे काय आहे रिप्रेझेंटेशन हे केलं जातं, सिस्टीमचं रिप्रेझेंटेशन. मग ती सिस्टीम कशी आहे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, त्यामध्ये कुठल्या एंटिटीज आहेत, त्याचा डेटा फ्लो कसा होतो, त्याचं वर्किंग कसं होणार आहे, हे सगळं त्या डायग्राम थ्रू दाखवलं जातं. बरोबर आहे. मग थोडक्यात ब्ल्यू प्रिंट आहे ते म्हणजेच काय, डेटा फ्लो. डेटा मॉडेल जे असतं ते काय असतं, ब्ल्यू प्रिंट असतं तुमचं जो काय सिस्टीम आहे त्याचा. मग ER मॉडेल किंवा ER डायग्राम इज अ बेस्ट एक्झाम्पल फॉर द डेटा मॉडेल, ज्यामध्ये ER मॉडेल इज यूज फॉर द मॉडेलिंग डेटा विच इज रिप्रेझेंट द रिलेशनशिप बिटवीन द एंटिटीज अँड देअर असोसिएशन. ER मॉडेलमध्ये काय, एंटिटी रिलेशनशिप. मग एंटिटी रिलेशनशिपमध्ये त्यांचं एंटिटीज असतात, त्याच्याबरोबर त्याचे रिलेशनशिप दाखवले जातात, त्याच्याबरोबर त्यांचा तो डेटा कसा फ्लो होईल हे दाखवलं जातं, कुठले कुठले कंपोनंट्स आहेत त्यामध्ये हे दाखवलं जातात. या सगळ्या गोष्टी डेटा फ्लो मॉडेलमध्ये असतात. आणि त्याचं एक्झाम्पल म्हणजेच काय, ER मॉडेल. ER मॉडेलमध्ये आता ह्या ठिकाणी ह्याने एक्झाम्पल दिलेलं आहे, जे आहे या ठिकाणी बुक किंवा शॉपिंग कार्डचं एक्झाम्पल आहे. जे कसं शॉपिंग कार्ड आहे, तर बुकचं शॉपिंग कार्ड आहे, ज्यामध्ये अवेलेबल बुक कसं आहे, रिटर्न बाय कोण आहे, ते परचेस कसं करतात, त्याचे कस्टमर, मग त्याचा कस्टमर, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला ER डायग्राम तुम्ही बघा कुठली पण, किंवा ही समोर बघत तरी त्याचा ऑथर असेल तर ऑथरचं नेम, ॲड्रेस, URL. पब्लिशर असेल तर त्या पब्लिशरचा नेम, ॲड्रेस, URL. कस्टमरचा ॲड्रेस, फोन नंबर, URL. मग ते शॉपिंग करत असाल तर शॉपिंग नंतर त्याचं ते अवेलेबल आहे की नाही ते बघायला लागेल. त्यानंतर ते कुठलं बुक आहे, मग त्याचा ISBN नंबर, त्या बुकचं कधी इयर झालं, त्याचं टायटल, त्याचं नाव. बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असणार आहेत. मग ते स्टॉकमध्ये आहे की नाही, स्टॉकमध्ये नसेल तर वेअरहाऊसचं मग त्या ठिकाणी कोड, फोन, ॲड्रेस, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी काय केल्या जातात, चेक केल्या जातात व्हाईल परचेसिंग द बुक और व्हाईल वी आर परचेस और व्हाईल वी आर गोइंग टू take a book from the library or the any system. Okay, so this is the ER diagram or ER model which they shown for the book purchase system. त्यानंतरचा पॉईंट आहे तो आहे ऑब्जेक्ट मॉडेल. ऑब्जेक्ट मॉडेलमध्ये काय दाखवलं जातं, तर ऑब्जेक्ट मॉडेलिंग इज अ टेक्निक फॉर आयडेंटिफाईंग ऑब्जेक्ट विदिन द सिस्टीम एन्व्हायरमेंट अँड द रिलेशनशिप बिटवीन दोज ऑब्जेक्ट. सो देअर आर कन्सेप्ट ऑफ ऑब्जेक्ट मॉडेल आर डेटा ॲब्स्ट्रॅक्शन, इनकॅप्सुलेशन, इनहेरिटन्स. ह्या ऑब्जेक्ट मॉडेलमध्ये काय दाखवलं, तर तुमचे जे काय टेक्निक आहे, जी काय टेक्निक यूज केली ती टू फाइंड आउट द ऑब्जेक्ट्स ऑफ द सिस्टीम. ह्यामध्ये वेगवेगळे मॉडेल्स आहेत. मग त्यामध्ये डेटा ॲब्स्ट्रॅक्शन आहे, इनकॅप्सुलेशन आहे, इनहेरिटन्स. म्हणजे ह्यामध्ये ॲक्च्युली तुमचा काय डेटा आहे, तुमचं ॲक्च्युली काय वर्किंग आहे, हे त्या ऑब्जेक्ट मॉडेलमध्ये दाखवलं की कुठले डेटा असणार आहे, कुठले ऑब्जेक्ट्स असणार आहेत त्यामध्ये. बरोबर आहे. कुठल्या ॲक्च्युली त्या ठिकाणी गोष्टी यूज केल्या जातात. So there are various object model may be produced as follow as inheritance model, aggregation model or interaction model. त्यामध्ये इनहेरिटन्स मॉडेल आहे, ॲग्रिगेशन मॉडेल आहे, इंटरॅक्शन मॉडेल आहे. इनहेरिटन्स मॉडेल काय करतं, तर इनहेरिटन्स मॉडेल बघा तर ह्या ठिकाणी तुमचे जे काही प्रॉपर्टीज आहेत त्या सब क्लास मधून इनहेरिट करतात टू द सुपर क्लास. सब क्लास कोणता, तर तुमचा जो काही पॅरेंट क्लास आहे, जो मेन क्लास आहे, त्याच्यामधून
काही एंटिटीज म्हणजे काय, तर त्याच्या काही प्रॉपर्टीज असतील, त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स असतील. ते कॅरेक्टरिस्टिक तुमच्या सब क्लासमध्ये काय केलं जातात, त्या ठिकाणी नेले जातात. दॅट इज अ इनहेरिटन्स मॉडेल. इनहेरिटन्स मॉडेलचा हाच हे आहे, गुण आहे की तुमच्या सब क्लासमधून सुपर क्लासमध्ये ते काय केलं जातात, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स फ्लो होतात. फॉर एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे या ठिकाणी बँकेचं अकाउंट. तर बँकेचे अकाउंट तुम्ही बघत असाल तर वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मग त्यामध्ये सेव्हिंग अकाउंट असतं, करंट अकाउंट असतं, बरोबर आहे. मग अकाउंट एकच, मग अकाउंटच्या प्रॉपर्टी काय असणार, तर अकाउंटच्या प्रॉपर्टीमध्ये अकाउंटचं नेम असणार आहे, फोन नंबर असणार आहे, अकाउंट होल्डर, त्याचा ऍड्रेस असणार आहे, एज असणार आहे. मग त्यामध्ये पुन्हा कुठले आहेत, तर जो टाईप आहे सेव्हिंग अकाउंटचे पण सेम कॅरेक्टरिस्टिक असणार आहेत, त्याचे पण नेम असणार आहे, त्याचा पण फोन नंबर असणार आहे, बरोबर आहे. त्याचा टाईप असणार आहे कुठला आहे तो, मग त्याचा इंटरेस्ट किती आहे त्याच्यावरती ते असणार आहे. करंट अकाउंटमध्ये काय असणार, त्याचा टाईप कुठला आहे ते असणार आहे, त्याचा नेम बी. म्हणजे ह्या ज्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ज्या मेन क्लासमध्ये आहेत, त्या कॅरेक्टरिस्टिक्स पुन्हा एकदा त्या सेकंड सब क्लास जो आहे त्यामध्ये गेलेले आहेत. दॅट इज अ इनहेरिटन्स मॉडेल. हा इनहेरिटन्स मॉडेलचा फायदा आहे की तुमच्या ज्या प्रॉपर्टीज सब क्लासमध्ये आहेत त्या प्रॉपर्टीज तुम्ही सुपर क्लासमध्ये यूज करू शकता. त्यानंतर आहे ॲग्रिगेशन मॉडेल. ॲग्रिगेशन मॉडेल इज फॉर्म when an object contains one or more other objects, that is aggregate relationship, it has relationship. For example, computer system contains CPU object, hard disk object, keyboard object. म्हणजे अशी सिस्टीम ज्या सिस्टीमला आणखीन काही ऑब्जेक्ट्स कनेक्टेड आहेत, बरोबर. एक सिस्टीम ज्या सिस्टीमला आणखीन मग 2-3 असतील किती ऑब्जेक्ट कनेक्ट असतील. मग सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही कम्प्युटर घेतला, तर कम्प्युटर इज वन ऑफ द ऑब्जेक्ट, and that object has also some object like keyboard. It has the keyboard, it has mouse, it has CPU, it has hard disk. Okay, so all these are the models within that one object, or to attach with that object. म्हणजे aggregation model मध्ये काय केलं तर it form when object contains one or more object. एक ऑब्जेक्टला एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट त्यामध्ये तयार होत असतील तेव्हा काय केलं तर ते ॲग्रिगेशन मॉडेल हे तयार केलं जातं. सो यामध्ये बघा हे ॲग्रिगेशन मॉडेलची ही तर डायग्राम ह्या ठिकाणी काय केली आहे त्यांनी दाखवलेली आहे. सो ॲग्रिगेशन मॉडेलमध्ये बघा मॉडेल नंबर आहे कम्प्युटरचं, त्यानंतर ब्रँड नेम आहे, त्यानंतर त्याचं जे काय सब मॉडेल आहे, सब पार्ट आहे, त्याचं स्पेसिफिकेशन या ठिकाणी दाखवलं आहे. सीपीयूचं हार्ड डिस्क असेल तर हार्ड डिस्कची कॅपॅसिटी त्या ठिकाणी दाखवली आहे. कीबोर्ड असेल तर कीबोर्डचं त्या ठिकाणी टाईप त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. सो या सगळ्या गोष्टी ह्या ॲग्रिगेशन मॉडेलमध्ये आहेत. त्यानंतर आहे इटरेशन मॉडेल. Iteration model is also known as for the behavioral model or used for the representing the sequence of events that occurring in the system. To represent the behavioral sequence diagram in UML is used. ह्यामध्ये तुमचं बिहेवियर, तुमचं इटरेशन म्हणजे काय, थोडक्यात तुमचं बिहेवियर कसं आहे आणि त्यानुसार तुमचं सिस्टीममध्ये इंटरॅक्ट कसं करताय आणि सिस्टीममध्ये इंटरॅक्ट केल्यानंतर कसा सिक्वेन्स इंटरॅक्शनचा होतोय. मग सपोज जर तुम्ही एखादी ऑर्डर करत असाल तर ऑर्डर केल्यानंतर ती ऑर्डर काय करता, तर तुम्ही ऑर्डर करू शकता, ती पॅच होते किंवा ती कॅन्सल पण होते, बरोबर आहे. मग ह्या सगळ्या ज्या आहेत त्या इंटरॅक्शन त्यामध्ये होत असतात. इंटरॅक्शन झाल्यानंतर मग त्यामध्ये इंटरॅक्शननुसार त्या ठिकाणी काय होत असतं, तो जो काही डायग्राम आहे किंवा जी काय सिस्टीम आहे ती वर्क करत असते. मग सपोज मी ऑर्डर त्या ठिकाणी परचेस करतो किंवा एखादं बुक परचेस करतोय, तर बुक परचेस करताना मला सपोज वाटलं मला ते बुक नको आहे, तर मी ते कॅन्सल पण करू शकतो. मग ते कॅन्सल झाल्यानंतर मग त्या ठिकाणी ते स्टॉकमधनं काय होऊ शकतं, ते परत त्या स्टॉकमध्ये जाऊ शकतं. सो ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये इंटरॅक्शन मॉडेलमध्ये आहेत. So this is the third one model of the data model, that is a object model, that is a interaction model. Interaction model मध्ये आपण 3 गोष्टी बघितल्या. पहिला बघितला इनहेरिटन्स मॉडेल, त्यानंतर बघितला ॲग्रिगेशन मॉडेल आणि त्यानंतर बघितला इंटरॅक्शन मॉडेल. ओके, हा जो पार्ट आहे तो आपण इथे बघितला. त्यानंतरचा जो पार्ट आहे तो आहे स्ट्रक्चर मेथड्स. सो स्ट्रक्चर मेथड म्हणजे काय, तर स्ट्रक्चर मेथड इन्क्लूड अ डिझाइन प्रोसेस मॉडेल, नोटेशन टू रिप्रेझेंट द डिझाइन, रिपोर्ट फॉर्मॅट्स, रूल्स अँड डिझाइन गाईडलाईन्स. स्ट्रक्चर मेथडमध्ये काय असतं, तर त्याच्या डिझाईन प्रोसेस मॉडेल कुठल्या आहेत ते असतं, त्याच्या नोटेशन्स, ते डिझाईन रिप्रेझेंट करण्यासाठी जे काय तुम्ही यूज करतात ते, रिपोर्ट फॉर्मॅट्स असतात, रूल्स असतात आणि डिझाईन गाईडलाईन्स असतात स्ट्रक्चर मेथडमध्ये. स्ट्रक्चर मेथड मे रिपोर्ट सपोर्ट सम ऑर ऑल ऑफ द फॉलोइंग मॉडेल्स ऑफ द सिस्टीम. स्ट्रक्चर जे मेथड आहे ते काय करतं, नियर अबाउट सगळे मॉडेल सिस्टीम त्या ठिकाणी सपोर्ट करतं. सो ह्यामध्ये दिलेलं आहे की an object model that shows the object classes used in the system and their dependencies. Sequence model that shows the object in the system interact with the system executing. ट्रान्झिशन मॉडेल दाखवलेलं आहे ह्यामध्ये की ट्रिगर करतं की ट्रान्झिशन फ्रॉम वन स्टेट टू अनदर. स्ट्रक्चरल मॉडेल दाखवलं ज्यामध्ये कंपोनंट्स आहेत जे एकमेकाशी ॲग्रिगेट आहे.
डेटा फ्लो मॉडेल आहे, सिस्टीम मॉडेल युझिंग द डेटा ट्रान्सफॉर्मेशन. स्ट्रक्चर मॉडेलमध्ये सांगायचं झालं तर इन शॉर्ट सगळे जे काही मॉडेल्स आहेत ते एकत्र असतात किंवा सगळे मॉडेल तुम्ही एकत्र त्या ठिकाणी यूज करू शकता. मग त्या ठिकाणी यूज केस मॉडेल असेल जे काय करतं ते इंटरॅक्ट करतं फ्रॉम द युजर अँड द सिस्टीम. डेटा फ्लो डायग्राम असेल जी काय करतं त्या ठिकाणी डेटाचं फ्लो त्या ठिकाणी डिस्क्राईब करतं. स्टेट डायग्राम असेल ते जे काय करतं स्टेट आणि त्या स्टेटनुसार त्या ठिकाणी जे होणारी वर्किंग आहे सिस्टीमचं ते स्टेट दाखवलं जातं. सिक्वेन्स डायग्राममध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे सिक्वेन्स किंवा इंटरॅक्ट जे आहे सिस्टीम ते दाखवले जातात. ऑब्जेक्ट मॉडेल वेगवेगळे ऑब्जेक्ट्स जे सिस्टीम बरोबर इंटरॅक्ट आहेत ते दाखवले जातात. सो ह्या सगळ्या ज्या मेथड्स आहेत त्या स्ट्रक्चर मॉडेलमध्ये तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी कंपोनंट्स ऑफ स्ट्रक्चर मॉडेल त्या ठिकाणी दिलेलं आहे की सेंट्रल इन्फॉर्मेशन सिस्टीम आहे, रिपॉझिटरी सिस्टीम, सेंट्रल इन्फॉर्मेशन रिपॉझिटरी आणि त्या रिपॉझिटरीमध्ये वेगवेगळ्या सिस्टीम या ठिकाणी आहेत. स्ट्रक्चर मॉडेलमध्ये इन शॉर्ट सांगायचं झालं तर स्ट्रक्चर मॉडेलमध्ये सगळे मॉडेल्स हे तुम्ही एकत्र त्या ठिकाणी घेऊ शकता, वेगवेगळे कंपोनंट्स त्या ठिकाणी यूज करू शकता. ठीक आहे. तर एवढे पॉईंट ह्या सिस्टीम मॉडेलमध्ये होता. हा चॅप्टर ह्या ठिकाणी संपलेला आहे. हा पॉईंट होता जो लास्ट पॉईंट होता. ह्या चॅप्टरमध्ये आपण काय काय बोलतो तर ह्या चॅप्टरमध्ये आपण टाइप्स ऑफ सिस्टीम मॉडेल बघितले, त्यानंतर कॉन्टेक्स्ट मॉडेल बघितले. कॉन्टेक्स्ट मॉडेलमध्ये बिहेवियरल मॉडेल बघितले, त्याच्यानंतर बिहेवियरल मॉडेलमध्ये परत त्याचे टाइप्स कुठले आहेत बिहेवियरल मॉडेलचे ते बघितले. त्यानंतर पुन्हा एकदा ऑब्जेक्ट मॉडेल डेटा मॉडेलमध्ये परत कुठले टाइप्स आहेत डेटा मॉडेलचे. त्यानंतर ऑब्जेक्ट मॉडेलमध्ये कुठले टाइप्स आहेत आणि स्ट्रक्चर मॉडेल्स स्ट्रक्चर मेथड्स त्या स्ट्रक्चर मेथड्समध्ये कुठल्या मेथड्स आहेत. असं मेथड्स म्हणजे काय तर नियर अबाउट सगळे जे काय मॉडेल्स आहेत ते इन शॉर्ट. बरोबर. तर हे चॅप्टर या ठिकाणी संपलेलं आहे. हा चॅप्टर एकदा रीड करा. त्यामुळे जर कुणाला काही क्वेश्चन असेल तर विचारा. कुणाला काय समज असेल तर विचारा. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. आजपुरती एवढं. जो बाकीचा पुढचा पॉईंट आहे ह्या ठिकाणी बरोबर आपलं युनिट 2 पण संपलेलं आहे. युनिट 1 आपलं झालेलं आहे. युनिट 1 बरोबर युनिट 2 पण ह्या चॅप्टर बरोबर आपलं संपलेलं आहे. युनिट 2 मध्ये आपण सोशिओ टेक्निकल सिस्टीम बघितलं, क्रिटिकल सिस्टीम बघितलं, त्यानंतर रिक्वायरमेंट इंजिनिअरिंग प्रोसेस हा चॅप्टर बघितला आणि सिस्टीम मॉडेल हा चॅप्टर बघितला. हे 4 चॅप्टर झालेले आहेत. थर्ड युनिट जे आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरपासून स्टार्ट करूया. आजपुरती एवढंच. लेफ्ट केला तरी चालेल. थँक्स फॉर द जॉईनिंग. ज्याने अटेंडन्स चॅट बॉक्समध्ये टाकलं नसेल त्याने अटेंडन्स चॅट बॉक्समध्ये टाका. थँक्यू.